नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। वादळी पावसाचं सावट असल्यानं ढगाळ हवामान आहे। राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात चढ उतार होते। राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे। कमाल तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज आहे। त्याचबरोबर शुक्रवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सोलापूर इथं राज्यातील उच्चांकी 36.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमान 31 ते 36 अंशांच्या दरम्यान स्थिरावलं आहे। तर मध्य प्रदेशापासून मराठवाडा, कर्नाटक, दक्षिण तामिळनाडूपर्यंत असलेला हवेचा कमी दाबाचा पट्टा खंडित वाऱ्यांची स्थिती निवळली आहे। कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं जोरदार वारे वाहून मेघगर्जना आणि विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय। बंगालच्या उपसागराच्या आग्नेय भागात उद्यापर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे। या प्रणालीच्या प्रभावामुळे या भागात रविवारपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे। प्रणालीची तीव्रता वाढत उपसागरात चक्रीवादळ घोंगावण्याचे संकेत हवामान विभागाने दिले। ही वादळी प्रणाली उत्तरेकडे सरकण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे। राज्यात सरासरी किमान 28 तर कमाल 32 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 28 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 27 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 27 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रायगडात किमान 27 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 27 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्गात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। दोडामार्गात किमान 24 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 24 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 26 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 24 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 25 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 25 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।